ते त्यांच्या काकांसारखेच काहीतरी म्हणे सकाळी उशिरा उठून कामं होतात का मला बोलतायत. तू काय सकाळी चहा द्यायला येतो का मला? कोणाचा कधी उठतंय तुला काय करायचंय? अरे हे सकाळी म्हणे लवकर उठतात. आता सकाळी लवकर उठून आतापर्यंत काय तू उपटलीस महाराष्ट्रामध्ये? माझ्या चुलत्यांची सवय लागली सकाळी लवकर उठून कामाला लागायची. ती एक गडी माझ्या म्हणतो ही सकाळी उठतो पैसे मोजायला, ही बघायला आलो मी पैसे मोजतो का काय करू. नुसतं कुणाची तरी टिंगल टवारी करायची. मला मग कुठेतरी सांगितलं म्हणले अजित पवारला शरद पवारामुळेच किंमत आहे. आणि मग मी कुठे म्हणलो तुझ्या काकामुळेच किंमत आहे, मला माझ्या काकामुळेच किंमत आहे. मी नाही म्हणलोय का? ह्याला कुणामुळे किंमत आहे? ह्याला कोणीतरी विचारलं असतं का? ह्याच्या काकामुळे त्याला किंमत आहे, माझ्या काकामुळे मला किंमत आहे. पक्ष जो निर्णय करेल तो मला मान्य आहे. बाकी सगळं पवार साहेबांनी बघायचंय. काका मला माफ करा. पहिल्यांदा मोठा बंड केलं. आमदार बिमदार सगळे पाठीशी येतील. 3 दिवसांनी पवार साहेब मुंबईमध्ये आले. एक आमदार पाठीशी नाही, एकटे. बरं घरच्यांच्या जीवावरती जगण्याचं एक वय असतं, नंतर स्वतःच्या जीवावरती जगायचं असतं. वय वर्ष 50-52 झाले तरी काकांच्या जीवावर जगतो अजून. त्या काकाने हात काढला तर पानपट्टीवाला तरी विचारेल का याला? पक्षाच्या नावाखाली काही जणांनी ऑर्केस्ट्रा सुरू केला आणि दुसऱ्याची नक्कल करायची. मला सांगा मी कुणाची नक्कल करून लोकांचे प्रश्न सुटतात? नाहीतर मी नक्कल करीन ना. ते काल म्हणे अजित पवार, मी एका हॉटेलला थांबलो होतो. अजित पवार म्हणाले बाहेर म्हणे सर्किट हाऊसवरती म्हणे बैठका घ्यायच्या आणि राहिला म्हणे पंचतारांकित हॉटेलमध्ये जायचं. अहो स्वतःच्या पैशाने राहतोय, महामंडळातनं ढापलेल्या पैशातनं राहत नाहीये. आणि तुमचे जे इतर पंचतारांकित उद्योग चालू आहेत सांगू का? आणि एवढंच जर समजा त्या हॉटेलचं एवढंच जर खूपच असेल, बरं मला एक गोष्ट सांगा, आता अजित पवार किंवा त्यांचे मंत्री महाराष्ट्रात फिरतायत ते का बैलगाडीत फिरतायत? विमान आणि हेलिकॉप्टर मध्ये फिरतायत? काढा दिवसाचे खर्च यांचे. एकीकडे म्हणायचं मराठीचा मुद्दा म्हणून भांडायचं, एकीकडे मराठीचा मुद्दा बोलता बोलता गुजरातच्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करायचं. म्हणजे तिकडं गुजरातचा पुळका दाखवायचा. आता तर परवा एका ठिकाणी बिहारच्याच मुख्यमंत्र्याचं कौतुक करून टाकलं. म्हणजे इतकं वेगळ्या प्रकारचं राजकारण नक्की यांना काय करायचंय? का गरीब अवतळून गेलाय का त्याचं त्याला गोंधळून गेला हेच त्याचं त्याला काही कळलं. घडीत एक बोलतायत, घडीत एक बोलतायत, घडीत गुजरातचं कौतुक, घडीत बिहारचं कौतुक आणि घडीत म्हणायचं इथं बाकीच्यांनी यायचं नाही. असं चालत नाही. या देशाची घटना अशी आहे की या देशातल्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही भागामध्ये जाऊन राहण्याचा, काम करण्याचा, नोकरी करण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे. त्या अजित पवार मला म्हणाले म्हणे गडी बिथरलाय. मी मराठी माणसाचा महाराष्ट्रामध्ये उत्कर्ष होणार म्हणजे होणार. पण एक सांगून ठेवतो आपल्या सर्वांच्या साक्षीनं, खास करून या राष्ट्रवादीवाल्यांना, तुमच्याकडे जर प्रस्थापित असतील माझ्याकडे विस्थापित आहेत. यांचं काहीच जात नाही, घरात घुसून मारतील. परवा उपोषणाला बसले होते ती एक तर देशमुख कोणतरी 55 दिवस झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय. कोण देशमुख का कोणतरी हा बसलाय ना. पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडतात? काय मुक्ता का तिथं? अवघडच झालं. धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन मुतू? अजित पवार, याच्या पुढे महाराष्ट्रातनं तुम्हाला मत नाही मिळणार, तुम्हाला मूत मिळेल याच्या पुढे.
तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवतो, अजित पवारांना सांगतो की हा महाराष्ट्र तुमच्यावरती असा काही मुतेल, त्याच्यानंतर जे वाद जाल तुम्ही, त्याच्यानंतर हे जे वाद जातील ना, ह्याला कळणार पण नाही, कारण मध्ये बंधारे पण नसतील आणि धरणही नसतील. रात्री 2 वाजताच लाईट बंद करताय. हा माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय, कारण लाईट नसल्यावर काय काम आहे. इतकी घाणेरडी भाषा करता तुम्ही. महाराष्ट्रामध्ये लोड शेडिंग म्हणे चालू आहे, त्याच्यामुळे म्हणे मुलं पैदा होत आहेत. हे तुमचे राज्यकर्ते, हे या महाराष्ट्राचे राज्यकर्ते म्हणे लोड शेडिंग चालू आहे म्हणून म्हणे मुलं पैदा होत आहेत. अहो तुमचं लोड शेडिंग शिवाय चालू आहे ना, पण त्याचं काय.